अंगणवाडी सेविकांनी उद्यापासून बेमुदत उपोषणाची हाक दिली आहे. वेतनवाढीची अंमलबजावणी रखडली असल्यानं पुन्हा एकदा अंगणवाडी सेविकांनी बेमुदत उपोषणाची हाक दिली आहे. अंगणवाडी सेविकांना 3 आणि मदतनीसांना 2000 रुपये पगारवाढ देण्याची घोषणा करण्यात आली होती, मात्र त्याची अजूनही अंमलबजावणी झालेली नाही. माजी राज्यपाल सत्यपाल मलिक मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत. इंडिया आघाडीसोबत इतर राजकीय विषयांवर चर्चा उद्धव ठाकरे आणि सत्यपाल मलिक यांच्यात होणार आहे. दुपारी 12 वाजता सत्यपाल मलिक मातोश्रीवर आज दाखल होणार आहेत. मनसे प्रमुख राज ठाकरेंनी पुन्हा एकदा परप्रांतीयांवर हल्लाबोल केला. मुंबईमध्ये बाहेरच्या राज्यातील लोक येतात, झोपडपट्टी बांधतात आणि फुकटामध्ये घरं घेऊन जातात, तर ठाण्यामधली लोकसंख्या परप्रांतीयांनी वाढवली, त्यामुळे महाराष्ट्रात एकमेव ठाणे जिल्ह्यामध्ये 8 महानगरपालिका असल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलंय. आणि वरळीतून परप्रांतीयांवर त्यांनी निशाणा साधला. सुजय विखे पाटलांची कधी भेट झाली नाही आणि भविष्यातही होणार नाही असं विधान खासदार निलेश लंके यांनी केलंय. ज्याच्या विरोधात निवडणूक लढवतो त्याच्यासोबत कधी हातमिळवणी करत नसतो असं विधान लंके यांनी केलंय. हिंगोलीमध्ये काँग्रेसचे मराठवाडा प्रभारी कुणाल चौधरी यावेळी सत्कार समारंभात जोरदार भाषण देण्यात आलं. शहर अध्यक्ष पवन उपाध्ये यांना सातव गटातल्या कार्यकर्त्यांनी धक्काबुक्की केली आणि त्यानंतर दोन्ही गट आमनेसामने आल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर भाऊराव पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत गोंधळ. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांचे भावी मुख्यमंत्री असे बॅनर्स लावण्यात आले. शहरामध्ये अनेक ठिकाणी सुप्रिया सुळे यांचे भावी मुख्यमंत्री असे मोठे मोठे बॅनर्स आहेत, तर योगेंद्र पवारांचे फिक्स आमदार असे बॅनर्स झळकलेत. त्यामुळे सुळे आणि योगेंद्र यांच्या बॅनरची आता राज्यभरामध्ये चर्चा आहे. महायुतीमध्ये काही कार्यकर्ते चुळबुळ करतात, मात्र ही महायुती टिकली पाहिजे हे कार्यकर्त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे असं विधान अजित पवारांनी केलंय. रायगडमधल्या सभेत ते बोलत होते. हा पक्षाचा कार्यक्रम आहे, महायुतीचा नाही असं स्पष्टीकरणही त्यांनी दिलंय. भाजप शरद पवारांच्या उमेदवारांचं काम करणार असल्याचा गौप्यस्फोट मावळचे आमदार सुनील शेळके यांनी केलाय. मावळमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी बीजेपीला चालत नाही, मात्र शरद पवारांची राष्ट्रवादी चालते असा आरोप मावळचे आमदार सुनील शेळके यांनी केलाय. पिंपरीमध्ये भाजपनं अजित पवार पक्षाविरोधात ठराव मंजूर केलाय. विधानसभा निवडणुकीत अजित पवार पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार करायचा नाही असा ठराव भाजप कार्यकर्त्यांच्या बैठकीत मंजूर करण्यात आलाय. लोकसभेत अजित पवारांच्या पक्षानं माहितीचा प्रचार केला नसल्यामुळे ही भूमिका घेण्यात आल्याचं समजतं. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम हा जवळपास झालेला आहे आणि येत्या 27 ते 28 सप्टेंबर दरम्यान केंद्रीय निवडणूक आयोगाचं पथक महाराष्ट्रात येणार असल्याचं समजतं. इथं ते राज्यातल्या ज्येष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेणार असल्याचं कळतंय आणि या बैठकीनंतर विधानसभा निवडणुकीसाठी ग्रीन सिग्नल मिळण्याची शक्यता आहे. मावळमध्ये राजकीय वातावरण तापलंय. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मावळ मतदारसंघावर भाजपनं दावा केलाय. भाजपचे रवींद्र भेगडेंनी मावळमधून लढण्याची तयारी दाखवली. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी वंचित बहुजन आघाडीनं पहिली यादी जाहीर केली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी राज्यातल्या 11 मतदारसंघातील उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. ऑक्टोबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होणार असल्याचा अंदाज प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केला. सांगलीतल्या खानापूर आटपाडी मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीकडून संग्राम मानेंना उमेदवारी जाहीर करण्यात आली. संग्राम मानेंनी प्रकाश आंबेडकरांकडे निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती. दरम्यान संग्राम मानेंची उमेदवारी जाहीर झाल्यानं माहिती आणि मवियाची डोकेदुखी ठरणार आहे. नांदेड जिल्ह्यातून वंचितनं 2 उमेदवारांची नावं जाहीर केली आहेत. नांदेड दक्षिणमधून फारुक अहमद आणि लोहा मतदारसंघातून शिवा नरंगले यांचं नाव जाहीर केलं. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर फारुक अहमद यांनी नांदेड शहरात रॅली काढली. यावेळी डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात आलं. ऐन विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार गटाला मोठा धक्का बसलाय. पाचोरा भडगाव मतदारसंघाचे माजी आमदार दिलीप वाघ यांनी जयंत पाटील यांची भेट घेतली. शरदचंद्र पवार पक्षाकडून विधानसभा निवडणुकीत संधी मिळेल यासाठी आशावादी असल्याचंही दिलीप पाटील यांनी म्हटलंय. पिंपरी चिंचवड शहरामध्ये डेंग्यू रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. या पार्श्वभूमीवर मनपाकडून डेंग्यूला आळा घालण्यासाठी डेंग्यूमुक्त पीसीएमसी मोहीम राबवण्यात येते. 162 डेंग्यूच्या रुग्णांची नोंद झाली आहे. चिकनगुनियाच्या रुग्णांमध्येही वाढ होते आहे.
सोयाबीन कापसाला हमी भाव द्या अन्यथा नेत्यांना गावबंदी करू असा इशारा शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी राज्य सरकारला दिलाय. सोयाबीनला 17 सप्टेंबरपासून 8,500 रुपये हमी भाव जाहीर करा, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या या मागणीसाठी लातूरच्या औसा तहसील कार्यालयासमोर छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी उपोषण सुरू केलं. निलंगा तालुक्यातल्या 1,000 हेक्टरवरची सोयाबीनची पिकं धोक्यात आली आहेत, त्यामुळे शेतकरी धास्तावला आहे. सोयाबीन पिकावर येलो मोझॅक या रोगाचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव झालाय, त्यामुळे काढणीला आलेलं सोयाबीनचं पीक आता हातातून जाण्याचं चित्र पाहायला मिळत आहे, त्यामुळे उत्पन्नात मोठी घट होणार आहे. शिर्डीतल्या शेतकऱ्यांना कोथिंबिरीच्या लागवडीमधून लाखोंचं उत्पन्न मिळवलंय. प्रगतिशील शेतकरी रमेश बनसी कोते यांनी 1.5 एकरात कोथिंबिरीची लागवड केली आहे आणि त्यांच्या पिकाला सध्या चांगला भाव मिळतोय. दरम्यान कोपरगावच्या बाजार समितीत कोथिंबिरीला शेकडा 21 रुपये इतका भाव मिळतोय. पुण्यामध्ये गाड्यांच्या तोडफोडीचं सत्र हे सुरूच आहे. पुण्यामधल्या मध्यवर्ती भागातल्या कसबा पेठमध्ये गाड्यांची तोडफोड करण्यात आली आहे. दहशतवाद माजवण्यासाठी मागच्या काही दिवसांपासून गाड्यांच्या अशा प्रकारे तोडफोडीचे प्रकार होतात. रस्त्याच्या कडेला उभ्या केलेल्या गाड्यांच्या काचा अज्ञात व्यक्तींनी फोडल्यात. पोलीस आता आरोपींचा शोध घेत आहेत. कल्याणहून नगरकडे जाणाऱ्या एसटीच्या प्रवाशांनी एसटी निघायला उशीर झाल्यानं एसटीच्या अधिकाऱ्यांशी हुज्जत घातली. एसटीच्या चालकानं अधिकृत असलेल्या दैविक हॉटेलवर एसटी न थांबता दुसऱ्या हॉटेलवर थांबवली आणि वारंवार होत असल्यानं अधिकाऱ्यांमध्येच एसटी थांबत चालकांवर कारवाई सुरू केली. पोलीस भरतीच्या जागांमध्ये वाढ करण्याच्या मागणीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. 9,000 जागांमध्ये आणखी 3,000 जागा वाढवण्याची मागणी करण्यात आली. आमदार राजेंद्र राऊत यांनी तसं सांगितलंय. तर आचारसंहितेच्या आधीच पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण करावी अशी मागणी आमदार राऊत यांनी केली. शासनानं तेलावरचा आयात शुल्क वाढवल्यानं खाद्यतेलाच्या किमतीमध्ये एका तेलाच्या डब्यामागे 300 रुपयांची वाढ केली आहे, त्यामुळे सर्वसामान्य गृहिणींचं किचन बजेट कोलमडलंय. व्यापाऱ्यांनी भाववाढ केली असल्याचं चित्र पाहायला मिळतं. धारावीतील अतिक्रमणाला 7 दिवसांची स्थगिती देण्यात आलेली आहे आणि अतिक्रमण पालिकेच्या पथकाला स्थानिकांनी विरोध करत जवळपास 2 ते 3 तास आंदोलन केलं. धारावीतल्या 90 फूट रस्त्यावर तणावपूर्ण वातावरण त्यामुळे निर्माण झालं होतं. लोकविकास सामाजिक संस्थेतर्फे महाडमध्ये साखर चौथीच्या गणपतीची प्रतिष्ठापना करण्यात आली. या निमित्तानं मोदक पाककला स्पर्धेचं आयोजन केलं होतं. यामध्ये 200 महिलांनी स्पर्धेत भाग घेतला. विविध आकाराचे चवीचे मोदक बनवण्यात आले. चवीबरोबरच मोदकांची सजावटही लक्षवेधी ठरली. कल्याणमध्ये नवरात्र उत्सवाची जोरदार तयारी सुरू आहे. कुंभारवाड्यामध्ये देवीच्या मूर्ती घडवण्याच्या कामाला वेग आला. कारागिरांकडून मूर्तीचं काम जोरात सुरू आहे. कुंभारवाड्यामध्ये मुंबई ठाणे पुणे नाशिक या ठिकाणाहून मूर्ती दिल्या जातात. यंदा शाडूच्या मातीच्या देवीच्या मूर्तींनाही मागणी आहे. भारतीय लष्कराच्या स्थापना दिवसानिमित्तानं साजऱ्या केल्या जाणाऱ्या प्रतिष्ठेच्या आर्मी डे परेडचा मान पुण्याला मिळाला आहे. लष्कराच्या दक्षिण मुख्यालयातर्फे येत्या 15 जानेवारीला पुण्यामध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे आणि या कार्यक्रमाच्या आयोजनाची तयारी सुरू करण्यात आली आहे. स्वातंत्र्यानंतर 15 जानेवारी 1949 रोजी भारतीय लष्कराची स्थापना झाली होती. अकोल्यामध्ये गर्दीचा फायदा घेऊन चोरट्यांनी अनेक शेतकऱ्यांची पाकिटं चोरली. डॉ पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या शिवार फेरीच्या कार्यक्रमात अभिनेता आमिर खानची उपस्थिती होती. यावेळी आमिर खानला पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी झाली. मात्र या गर्दीमुळे शेतकऱ्यांचं पाकिटही चोरीला गेले. मिरजेच्या भोसे इथं यल्लमा देवीच्या मंदिरावर चोरट्यांनी डल्ला मारलाय. अज्ञात चोरट्यांनी देवीच्या दागिन्यांसोबत दानपेटी सुद्धा लंपास केली. रात्रीच्या सुमाराला लोखंडी ग्रील तोडून ही चोरी करण्यात आली. या प्रकरणात आता पोलिसांचा पुढचा तपास सुरू आहे. सोन्या चांदीचे दागिने चमकवून देण्याच्या बहाण्यानं दागिने लंपास करणारा ठकसेन यवतमाळच्या महागाव तालुक्यातल्या गुंज इथं जेरबंद करण्यात आलाय. बिहार राज्यातल्या भागमपूर इथल्या जीवनदीप कुमार गोपालचा आरोपीचं नाव आहे आणि त्याचा एक सहकारी मात्र पळून जाण्यामध्ये यशस्वी ठरलाय. हातचलाखीनं दागिने लंपास करणाऱ्या या भामट्यांना नागरिकांनी चांगलाच चोप दिला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 25 सप्टेंबरला नाशिकच्या दौऱ्यावर येत आहेत. शहा यांच्या 4 तासांच्या दौऱ्यामध्ये उत्तर महाराष्ट्रातील 5ही जिल्ह्यातल्या स्थितीचा आढावा घेतला जाणार आहे, त्यामुळे भाजपकडून सध्या बैठकीची तयारी केली जाते.
पुण्यातल्या खड्ड्यांवर राष्ट्रपती कार्यालयानं नाराजी व्यक्त केली आहे. पुणे दौऱ्यादरम्यान राष्ट्रपतींना शहरातल्या खड्ड्यांचा मोठा त्रास झाला होता आणि राष्ट्रपती कार्यालयानं ही नाराजी पुणे पोलिसांना कळवलेली आहे. यानंतर जाऊया पुढच्या काही महत्त्वाच्या बातम्यांकडे आणि या बातम्यांचा आढावा घेऊया झटपट. पंतप्रधान मोदी येत्या 26 सप्टेंबरला पुणे दौऱ्यावर येणार आहेत. या पार्श्वभूमीवर शहरातले खड्डे बुजवण्यासाठी पुणे पोलिसांनी महापालिका आयुक्तांना एक पत्र दिलंय. राष्ट्रपती कार्यालयानं व्यक्त केलेली नाराजी पाहता पंतप्रधानांच्या दौऱ्याआधी रस्त्यांवरील खड्डे बुजवण्यास महापालिकेला सांगण्यात आलंय. राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी शिर्डीमध्ये साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेत मनोभावी पूजा केली. यावेळी राज्यपालांच्या हस्ते शिर्डी माझे पंढरपूर ही आरती संपन्न झाली. साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी हरिभाऊ बागडे यांचा सत्कार केला. संभाजीनगरहून मुंबईला आंदोलनासाठी जाण्याचा इशारा देणाऱ्या एमआयएमच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी नोटीस बजावली आहे. आमदार नितेश राणे आणि महंत रामगिरी महाराज यांच्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात 23 सप्टेंबरला कार्यकर्त्यांसह मुख्यमंत्री शिंदेंची भेट घेऊन निषेध नोंदवणार अशी घोषणा इम्तियाज जलील यांनी केली. आमदार राजेंद्र राऊत यांनी 10व्या दिवशी आपला ठिय्या आंदोलन मागे घेतलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिलेल्या आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. ओबीसीतून मराठा आरक्षण हैदराबाद गॅझेट तसंच सगळे सोयरे जीआरला हरकती आल्यानं याला विलंबी लागणार असल्याचं चंद्रकांत पाटील यांनी. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांच्या कार्यालयावर वंचित बहुजन आघाडीनं मोर्चा काढला. राहुल गांधी यांच्या आरक्षणाबाबतच्या वक्तव्याविरोधात थोरात यांच्या संगमनेर इथल्या यशोधन कार्यालयावर वंचितनं हा मोर्चा काढला. यावेळी आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या डोंबिवली विभागीय आवारमध्ये फिरणारी ही 6 फूट लांबीची बिनविषारी धामण अखेर 10 दिवसांनी पकडण्यात आली आहे. ही धामण केडीएमसीच्या आवाराबाहेर असल्याची माहिती मिळताच सर्पमित्र सौरभ मुळे यांनी धामणीला पकडलं आणि तिला निसर्गाच्या सान्निध्यात सोडण्यात येणार असल्याचं सांगितलं.